अजित पवार यांचा मृत्यू अपघात वाटत नाही असा संशय काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी विमान अपघातावर व्यक्त केलाय। विमानाचा ब्लॅक बॉक्स गायब झाला याचा अर्थ दाल में कुछ काला है असं वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे। विजय वडेट्टीवार यांनी अजित पवार यांच्या अपघातासंदर्भामध्ये संशय व्यक्त केलेला आहे। अजित पवारांचा मृत्यू हा अपघात वाटत नाही असा संशय वडेट्टीवारांकडून व्यक्त करण्यात आला। या विमानाचा ब्लॅक बॉक्स गायब झाला याचा अर्थ दाल में कुछ काला है असं म्हणत त्यांनी हा संशय व्यक्त केलाय। घातपात अपघात यावरून खूप चर्चा महाराष्ट्रात देशाभर झाली। अजित पवारांचा मृत्यू हा काही अपघात वाटत नाही अशा प्रकारच्या शंका ज्या उपस्थित झाल्या त्यामध्ये काही प्रमाणात अशा ज्यावेळेस गोष्टी ज्यावेळेस ब्लॅक बॉक्स खराब झाला आहे किंवा तो हे होता त्याच्यातून काय निघत नाही याचा अर्थ असा निघतो की दाल में कुछ काला है।